नमस्कार. तृप्तीस कवितामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आजची जी माझी कविता आहे ती कविता जेव्हा आपलं बाळ असं पटकन मोठं झाल्यासारखं आपल्याला वाटतं आणि तेव्हाच्या ज्या भावना असतात ना, त्या आजच्या मी कवितेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की कविता आवडेल आहे. मला तुझ्या बालपणात माझंही बालपण जगायचं आहे. मला तुझ्या बालपणात माझंही बालपण जगायचंय. पटकन मोठी होऊ नकोस बाळा, तुझ्या बालपणात मला खूप आठवणींना साठवायचंय. आहेस तशीच छोटूशी पिल्लू आमची राहा. पटकन मोठी होऊ नकोस बाळा, तेवढं काय ते पहा. अगं, आज तुला पडणारे प्रश्न उद्या नाही ग पडणार. देऊ दे सारे उत्तर मला, कारण तुझं बालपण पुन्हा नाही ग येणार. तुला काय हवंय काय नकोय हे सारंच तुझं मी बघत असते. तुला काय हवंय काय नकोय हे सारंच तुझं मी बघत असते. खूप छान वाटतं ग बाळा जेव्हा मी तुला माझ्या हाताने भरवते. खरंच खूप छान वाटतं ग बाळा जेव्हा मी तुला माझ्या हाताने भरवते. लहान आहेस तोवर माझ्या कुशीतच राहा. लहान आहेस तोवर माझ्या कुशीतच राहा. मोठी झाल्यावर एकदा बालपणात डोकावून पहा. आत्ता जशी माझ्या अवतीभोवती आहेस तशीच बाळा कायम राहा. आत्ता जशी माझ्या अवतीभोवती आहेस तशीच बाळा कायम राहा. पटकन मोठी होऊ नकोस, तेवढं काय ते पहा. तसं मोठं होणं काय वाईटही नसतं. तसं मोठं होणं काय वाईटही नसतं, पण बालपणासारखं दुसरं कुठलंच सुख नसतं. तसं मोठं होणं खरंच काही वाईटही नसतं, पण बालपणासारखं दुसरं कुठलं सुखही नसतं. पण बाळा, व्हायचं तेव्हा मोठी तू होणारच आहेस. व्हायचं तेव्हा मोठी तू होणारच आहेस, पण आमच्यासाठी आमची पिल्लू तू तेव्हाही राहणारच आहेस. पण आमच्यासाठी आमची पिल्लू तू तेव्हाही राहणारच आहेस. आय होप आजची कविता तुम्हाला आवडली असेल, रादर ती कळली असेल. कारण या प्रत्येक आईच्या मनातल्या भावना असतात. जेव्हा आपलं बाळ हळूहळू मोठं होत असतं, तर तेव्हाच्या ज्या काही भावना आहेत ना, त्या मी आजच्या माझ्या कवितेत मांडलेल्या आहेत. बघा, तुम्हाला नक्कीच माझी कविता कळली असेल, आवडली असेल अशी मी आशा करते. तर प्लीज नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. थँक्यू सो मच.